मित्रांनो, मला ऑपरेशन करायला खूप आवडते, म्हणजे खूप मजा येते मला ऑपरेशन करण्यामध्ये. त्यामुळे आज मी करणार आहे याचं ऑपरेशन. हे खूप कामाचं आहे आणि याच्या आतमध्ये एक खूप कामाची वस्तू आहे. तुम्ही याचा आवाज पण ऐकू शकतात. मस्त आवाज येते एकदम, आणि त्यामुळे आतमध्ये पण याच्या खूप कामाची गोष्ट आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप इंटरेस्टिंग ऑपरेशन असणार आहे आणि बघूया ऑपरेशन आपलं सक्सेसफुल होते की नाही होत. आणि त्यानंतर मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगून देतो की जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघसाल तेव्हा तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही आणि कोणत्याही वेळेला एक लोगो दिसतो. तो लोगो कशाचा होता, कोणत्या वेळेला दिसला, या दोन्ही गोष्टी सोबत मला कमेंट सेक्शनला सांगायचं आहे. जर तुमचं उत्तर बरोबर निघालं तर अभिनंदन. मी तुमचं नाव पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या व्ह्यूअर्सला शो करेल. सोबत मी तुम्हाला इंस्टाग्राम स्टोरीला मेन्शन करेल. त्यामुळे तुम्ही पण मला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका आणि तुमची पण इंस्टाग्राम आयडी द्यायला विसरू नका. आणि मी तुमचे चॅनल प्रमोट करणार आहे, तर त्या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, जाऊन बघू शकतात. पण अगोदर आपलं खतरनाक ऑपरेशन शेवटपर्यंत बघा. चला तर खूप झालं आपलं बोलणं, डायरेक्ट सुरुवात करूया आपल्या ऑपरेशनला. तर मित्रांनो, इथे आपण आलेलो आहे आपल्या ऑपरेशन थिएटरमध्ये. आणि त्यानंतर मी जे आहे इथे तुम्हाला याचं उघडून दाखवतो, म्हणजे हे जे कवर आहे ते बाहेर काढून दाखवतो. तर मी जे आहे ते हळूहळू कवर ओपन करतो. तोपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून टाका. हो हो हो, काहीतरी निघालं आहे याच्यामधून, काहीतरी निघालेलं आहे. तर याचं तर काम झालेलं आहे. याला आपण इकडे साईडला टाकून देऊ. ओ गिरमत, हां मला वाटलं ते खाली पडेल, खुर्चीवर टाकून दिलं मी ते. तर मला हे भेटलेलं आहे. हे आहे एक ट्रायपॉड. पण थांबा, पुढे व्हिडिओमध्ये खूप मस्त इंटरेस्टिंग ट्विस्ट येणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. आता तुम्हाला भरपूर लोकांना वाटेल की नुसतं याने व्हिडिओ बनवण्यासाठी ट्रायपॉड घेतला असेल, तर तसं नाही आहे, वेगळं आहे काही कारण. आणि मी जसं आता म्हटलं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट येणार आहे. खूप म्हणजे खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट येणार आहे. तर हा आहे ट्रायपॉड. भरपूर लोक नुसतं ट्रायपॉडचं नाव ऐकूनच धावून जाणार की ट्रायपॉड घेतला आहे, घेतला आहे. तर हा काही ट्रायपॉड आहे. त्यानंतर इथे वरती एक क्लिप येते. ती क्लिप सध्या माझ्याजवळ नाही आहे, म्हणजे क्लिपच नाही आहे माझ्याजवळती. तर हे जे आहे ते असं इथून गोल गोल मस्त असं गोल गोल फिरवायचं. इथे तुम्ही बघू शकतात, असं गोल गोल फिरवायचं. जोपर्यंत मी गोल गोल फिरवत आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. हे निघालं पहिलं दांडू. सो पहिला दांडू निघाल्यानंतर याला गोल गोल फिरून बंद करून द्यायचं. आणि बहुतेक इथून बाहेर निघत असेल, नसेल निघत, काही माहीत नाही. तर मी पटकन आहे याचे सगळे गोल गोल करून सगळे दांडू फिरवतो. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूची बेल आयकॉन पण ऑलवरती सेट करा. खूप खतरनाक ऑपरेशन असणार आहे. तर मित्रांनो, पूर्ण 20 मिनिटानंतर हे ट्रायपॉड उघडलेलं आहे, म्हणजे मला उघडता पण नाही आलं हे बरोबर. तर फायनली पूर्ण 20 मिनिटानंतर हे जे आहे ते पूर्णपणे उघडलेलं आहे, म्हणजे आपला ऑपरेशनचा पहिला पार्ट कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकतात, हे जरी तुम्हाला पूर्ण फ्रेममध्ये दिसत नसेल तरी बघून घ्या. इथे मी याचा एकदा इथे फोटो पण लावून देतो. आणि खूप जबरदस्त हा जो आहे तो ट्रायपॉड आहे. आता याला जे आहे आपण इथून लहान मोठं पण करू शकतो. याला जे आहे असे गोल गोल फिरवायचे बटणं दिलेले आहे, त्यामुळे आपण याला लहान मोठं करू शकतो. काय जास्त काही मला याचं माहीत नाही आहे. फक्त इथे आपण जे आहे सर्वात वरती, तर मी जे इथे तुम्हाला लहान करून दाखवतो. आता मला पहिले समजले नाही कसं करायचं आहे, तर आता समजलेलं आहे. याला जे आहे आपल्याला आपल्या जे मोबाईल होल्डरची क्लिप असते ती इथे फिट करावी लागते. त्याने जे आहे ते मस्त मोबाईल आपला व्हिडिओ जो आहे तो आपण रेकॉर्ड करू शकतो. आणि हे स्टेबल राहते. याला 3 पाय दिलेले आहे. पाय नंबर 1, हा पाय नंबर 1, हा पाय नंबर 2 आणि हा पाय नंबर 3. ते जसं आपल्या माणसांना 2 पाय असतात तसं यांना 3 पाय दिलेले आहे. जाऊ द्या, आपण माणूस थोडं सहन करून घेऊया. सहेलेंगे थोडा, फ्लाइंग बीचचा डायलॉग आहे, माझा नाही आहे. तर त्यानंतर हे बघू शकतात तुम्ही खाली, म्हणजे इथे जे आहे आपण मोबाईल फिट करतो. आणि सर्वात मेन गोष्ट, हे किती रुपयाचं आहे मला माहीत नाही. पहिले सांगून देतो, हे किती रुपयाचं आहे मला माहीत नाही. कोणत्या कंपनीचं आहे ते मला माहीत नाही. कुठून घेतलं ते मला माहीत नाही. कोणता मॉडेल आहे मला काही माहीत नाही आहे. आणि जसं तर अनबॉक्सिंग करण्यासाठी काहीच नाही याच्यामध्ये, म्हणजे खूप साधं सिंपल आहे. पण जे मी मला सर्वातना सांगितलं होतं, म्हणजे सुरुवातीला सांगितलं होतं की मी एक ट्विस्ट सांगणार आहे. तर ते ट्विस्ट हा आहे की हे ट्रायपॉड माझं नाही आहे. माझं नाही आहे ट्रायपॉड. म्हणजे आता तुम्ही म्हणसाल कोणाचं चोरून बोरून काही आणलं का,
तर चोरून तर नाही आणलं आहे, हां तसं तर चोरूनच आणलं आहे असं समजा, पण तसं चोरून पण नाही आणलं. आता तुम्ही म्हणाल काय रे कन्फ्यूज करून राहिलो, तर कन्फ्यूज नाही करत आहे. तर ऐका मित्रांनो. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये अजय थाटे यांनी अगदी बरोबर सांगितलं होतं की कोणत्या वेळेला कोणता लोगो दिसते. त्यामुळे अजय थाटे तुम्हाला खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो, जर तुम्हालाही तुमचं नाव पुढच्या व्हिडिओमध्ये घ्यायचं असेल किंवा माझ्याकडून इंस्टाग्रामला मेन्शन करून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. कोणत्या वेळेला कोणता लोगो दिसते हे मला कमेंटला सांगायला विसरू नका. जर तुमचं उत्तर बरोबर निघालं तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमचा कमेंट आपल्या व्ह्यूअर्सला शो करेल. सोबत मी तुम्हाला इंस्टाग्राम स्टोरीला मेन्शन करेल. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. कोणत्या वेळेला कोणता लोगो दिसते हे मला कमेंटला सांगायला विसरू नका. आणि अजय थाटे तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. हे जे आहे ते माझ्या सरांचं ट्रायपॉड आहे. आता तुम्हाला माहिती आहे की ऑनलाईन लेक्चर सुरू आहेत, ते जे आहे ते ट्रायपॉड वापरतात. तर म्हणजे त्यांना जे आहे ते ट्रायपॉड वापरावं लागते. तर मी जे आहे त्यांचं आजच्या दिवसासाठी हे ट्रायपॉड माझ्या घरी घेऊन आलेलो आहे. तर म्हटलं थोडंसं याचं ऑपरेशन वगैरे आपण करून बघूया. ऑपरेशनमध्ये याला मी तर माझं नाही आहे म्हणून याला काय खोलखाल करून पूर्ण बघू शकत नाही. जर खोलखाल करून बघितलं नंतर लागलं नाही तर सरच मला ट्युशनमधून काढून द्यायचे. मग काय बसा बोंबलत. त्याच्यापेक्षा आपण जेव्हा स्वतः ट्रायपॉड घेऊ त्याचं पूर्ण एकदम खतरनाक पद्धतीने ऑपरेशन नक्कीच करू. त्यामुळे सध्या याचं ऑपरेशन अर्धच झालेलं आहे. तर आपलं जे ऑपरेशन आहे ते अनसक्सेसफुल झालेलं आहे ते मी इथे घोषित करतो. त्यामुळे मला अपेक्षा आहे की तुम्ही सुद्धा जेव्हा तुमचं ट्रायपॉड वगैरे घेसाल त्याचा एकदम खतरनाक पद्धतीने ऑपरेशन वगैरे करसाल. जास्त काही आहे नाही या ट्रायपॉडमध्ये. जसं मी सांगितलं एकच फॉल्ट आहे, फक्त माणसांना 2 पाय असतात, याला 3 पाय दिलेले आहे. कारण आपल्याला माणसांना सहन करायची सवय लागलेली आहे. तर जाऊ द्या आता बोलण्यात काही जास्त अर्थ नाही आहे. त्यामुळे सांगून देतो हे आपलं ट्रायपॉड नाही आहे. याची प्राईज वगैरे मला काहीच माहीत नाही, कोणत्या कंपनीचा आहे काय इथे काहीच नाही लिहिलेलं आहे. आणि जेव्हा हे घेतलं तेव्हा काही असा बॉक्स आलेला होता. त्यामुळे मित्रांनो मला काही जास्त माहीत नाही. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नसेल आवडलं तर डिसलाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूची बेल आयकॉन पण ऑलवरती सेट करा. तर मित्रांनो भेटूया का पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.